सध्या उन्हाळ्यामुळे भाजीपाल्याचे भाव वाढलेले आहे. भाजीपाला खूप कमी झालेला आहे उन्हाने. त्याच्यानंतर आता याच्या पुढे अधिक भाव वाढणार आहे भाजीपाल्याचे. सध्या फुलगोबी, मिरची आणि टमाटर हे खूप महाग झालेले आहे. याच्या पुढे अधिक महाग होतील. समार पण महाग आहे सध्या. सध्या काय भाव आहे भाजीपाला? भाजीपाला कमीत कमी 60 रुपये किलो, कमीत कमी 60-50, वांगे 40 रुपये किलो, टमाटर 30 रुपये किलो आहे. लसण पण मागलेलं आहे 60 रुपये आहे. त्याच्यानंतर आलू 30 रुपये किलो आहे, फुलगोबी 80 रुपये किलो आहे, त्यानंतर भेंडी 60 रुपये किलो आहे. पालक पण महाग झाला. पालक 60 रुपये किलो झालेला आहे. त्याच्यानंतर पत्ताकोबी स्वस्त आहे. पत्ताकोबी 10 रुपये भाव आहे. त्याच्यानंतर आपलं काकडी 40 रुपये किलो आहे. किती कधीपासून भाव वाढलेले? भाव 1 महिना झाला कमीत कमी वाढलेला आहे. त्याच्या पुढे अधिक वाढतील भाव. ग्राहकांचं काय? ग्राहकाचं प्रोसिजर आता दादा, आता खिशाच्या हिशोबानं आहे. आता ज्याजूळ असलं तो घेते, ज्याजूळ नाही आहे तो कमी प्रमाणात घेते. 1 किलो जागी 1 पाव घेते, अर्धा किलो घेते, असं आहे.